पनीर, बापरे मजा पोरांची। आम्ही काळ्या वाट्यानं सांबारा नेत होतो। आवशी बापसाच्या पाया पडा, केव्हा दोघांना पाया पडा। हा यशस्वी भव। हे फुगे बिगे लावल्याने त्यांच्या स्वागतासाठी। ए बाय करा बापसा, हे लगेच वाटे कसं लागली। चाय वतल्या ना आणि हय मस्तपैकी तूप लावून चपाती देता माका। मजबूत लाव तूप, जरा रूप येऊ दे माका। हे सर्वांच्या आऊस बापूस वाट बघत, आवशीच जास्त बापूस कमी दिसत। बघे हो मस्त लवाट झालाय आता। अनुपम सुंदरता ने दी। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी, भावी जियाच्या शाळेचा आज पहिलो दिवस हा। भावग्या आमचा गेला 5वीत आणि जिया गेला आमचा 2रीत। तर त्यांना मी आज शाळेत सोडून जाणार आहे। ती सकाळी उठून तयारी करतात, राबतात। तर त्यांची बघू तयारी झाली आहे काय। चला ए, झाली की नाही तयारी? काय राबतास? अजून नाश्ता करूच तुमचं। आणि दप्तरा बिप्तरा भरलास की नाही? खय हत्ती बघा आधी, खय हत्ती भरलास ना दप्तरा? चला लवकर, काय तर अजून मेकअप करूच असत ना तुमचं। जावा काय तो मेकअप करा आणि नाश्ता करू केव्हा। चला पहिले नाश्त्याच्या आणि डब्याची तयारी करता। चाय चपाती नाश्ता खा आणि भाजी चपाती। कच्ची भाजी पनीर, बापरे मजा पोरांची। आम्ही काळ्या वाट्यानं सांबारा नेत होतो आणि हय काय चाय। तर हय नाश्त्याची आणि डब्याची तयारी चालू आहे दीपालीची। आणि भावी ज्या काय करतात बघूया। जो आमच्या मेकअप चालू आहे थंय बारक्या खाय गेला नाश्ता करून। भूक लागली की का ते का? चल लवकर आठवा चला। तर भावी जे आहे चाय चपाती बसवतात का? अजय अजून चपाती हवी खा, भूक लागत काय? तुका एक काम घेऊन येते चपाती। एक चपाती हवी आधी, गरमागरम दे, अगदी तोंड भाजू दे त्यांचा। हो धरा, किती हवे तेवढे घ्यावा। ते गरम हा, हात भाजत। घे घे घे। जिया का एक चपाती खाऊ अर्धा तास लागता। लवकर ते बस 7 वाजले घड्याळात। आठवा लवकर तुमचा। नोज वरती एक लावते जरा पावडर, नाक जरा मस्त चमकू गावा देता छोटासा। मस्त ना, मी पण व्हायला लावतोय जरा स्कूल मध्ये म्हणू बापूशी लो। चला डबो भर तुझं, राखत राहताच नसते। डबो भरा, वाजून गेले 7:15, 7चा जाऊचा। तुझं भरलास? आवशी बापसाच्या पाया पडा, केव्हा दोघांना पाया पडा। हा यशस्वी भव। जावा जरा। यो रुमाल कोणाचं पडलो? दिल्या ना चल। छत्र्या नको ना? पाऊस काय आमच्या वेळी नुसतं मारणार, तो पाऊस असायचो शाळेत। चला काय घ्यायचं? माझं मोबाईल करवलो। हा तो शूटिंग चालू। चला चला घाला, तुम्ही चप्पल घाला। मांजरांगा बाय कर तुझ्या खयती तोंड या बघ हे करून, या ढेंगावर करून मुक्त या बघ। गो आव चालली शाळेत जा तुझी, हे बघ। हा बाय कर त्यांना। पप्पा ना पप्पा येतं। तर भावी जियाच्या शाळेजवळ आता इलो आम्ही आणि हे फुगे बिगे लावल्याने त्यांच्या स्वागतासाठी। ए बाय करा बापसा, हे लगेच वाटे कसं लागली। जावा सावकाश। हा बाय बाय, जावा। तर भावी ज्या गेली शाळेत, आता मी जाते घरात नाश्ता करू। चला तर आता मी घरात केलंय आणि पहिले चाय चपाती खाऊन घेतलंय, भूक लागली। हे किती वाजता आणू जाऊचा परत? 12 वाजता। चाय वतल्या ना
आणि हय मस्तपैकी तूप लावून चपाती देता माका. मजबूत लाव तूप, जरा रूप येऊ दे माका. तर आता 4-5 चपाते आणि चाय रगडते मी. येवा खाव. दुपारचे 12 वाजल्यात आणि भावीच्या सुटूचा टाइम झालो आणि दीपाली जेवण बनवता. तर मी जाते भावीच्या खाडू. चला. तर मी शाळेजवळ तर इलय आता, पण पोरांका अजून सोडल्याने नाही. बसवाल्या पोरांका सोडल्याने वाटतं. सर्वांचे आऊस बापूस वाट बघतं. आवशीत जास्त, बापूस कमी दिसतं. हे बघा पोरांका सोडल्याने पालक सर्व झोंबले आहेत गेट का जाऊन. हे बघा आणि भावी जी इलेली असत. हे काय मजा इली पहिल्या दिवसात. ता काय दमला की काय. होय जिया दमली की काय. काय झालं काय. मॅडमने मारल्या नाही की काय तुका. मग काय मग दमलं का. सगळं शिकवल्याने आज. ह्यांका लय सोक लागलो आज. ह्यो कोण. परभणीचो नातू. अरे ही कोण. सावतीनीचे नातवंड की काय. होय जियाची फ्रेंड आहे तेवढे. हे नाव सांगा काय काय ता. नाव काय. देवांश परब. तुझा काय. काय अनुष्का शर्मा. तू काय. काय सानवी जगताप. तुझा पवार. हा तू कोण. देवांशी राणे. शाबाश. हे चला मैत्रिणी भेटले तुमचे. चला लवकर गरम लय झाला. ढोल ताशे घेऊन येणार होते तुमका नेऊ का. ढोल ताशे. मम्मीला वेळ नाही. जेवण बनवता तुमच्यासाठी मस्तपैकी. चला कपडे बिपडे बदला. काय ते जेवसा ना या. 1 वाजलो. ए पाऊस पडता की काय. होय त्या बारक्या पोरान कपडे काढल्या. भावी तू केव्हा काढणार. आणि काय आय कार्ड नवीन भेटले की का तुमका. आज बघता आय कार्ड त्यांचे. बघूया जियाचा. बघूया आय कार्ड. मस्त आहे जियाच. त्या भावीचा जियाचा आय कार्ड. आय कार्डवर फोटो बरे येले. कधीचे काढले. गेल्या वर्षीचे फोटो आहेत का ह्या वर्षीचे. एप्रिलमध्ये काढून घेतले नव्हते तुमच्याकडे फोटो. हे जा भावी जिया जावा कपडे बिपडे काढा. हे बॅगेत ठेवा. उद्या न्यावचा ना. आज काय आला मजा येईल. कसली स्टोरी सांगितल्याने. कसली बांगडी वाल्याची. हा माका वाटलं जाय बांगडे की काय खावचे. मजा होती तुमका आज. गोष्टी बिष्टी सांगितल्याने. तुका काय सांगल्याने गो. मग काय शिकवल्याने तुका. काय शिकवल्याने तुका. अभ्यास शिकवल्याने. इथं केस कमी करू गो वाढले होतले. चला आता बघूया काय दीपालीने बनवल्या ना. आता काय स्पेशल बनवल्या ना. आता बघूया. चला दीपाली दाखव काय बनवलं असता. आंबे आहात ना. बघा ते आंबे संपले बाबा आमचे. आंबे बघे. हो मस्त लवाट झाला आता. हा इथं खातो. तोतापुरी. हा इथे 2 काप. ते कोवळं वाटतं तो. इथे 2 काप आणि तोतापुरी 1 काप. चल ते तुम्ही हातपाय धुवून येवा जावा. चला जेवूया आता. जेव घेवा. दीपालीने बनवल्या ना मस्तपैकी भेंड्याची भाजी, तिखट डाळ, भात, चपाती आणि हे आंब्याचे फोडिओ आणि ह्यांच्याने शाळेतून वापस आणलेली पनीरची भाजी. मी घेतलंय भावीची. काय भावीन दिल्यान माका. ह्यांका ह्या बकरी खाऊ का शाळेत. डबे वापस आणले ह्यांच्याने. घ्यायची कोणाकडनं तरी. दुसऱ्यांची घ्यायची चपाती. ना कारण असं एक रिसेस संपले. चपाती संपली. जेव घ्या मस्तपैकी पनीरची भाजी. ह्यांच्याने शाळेतून नको तिथे उष्टावून आणलेली. मस्तपैकी भेंडीची भाजी खाऊ घ्यावा. मस्त बनवल्या ना. तवा भेंडी 1 नंबर. आणि तिखट डाळ पण मस्त. वाह मजा आ गया. वाह क्या बात है.
दिसतस माझं मांजर दिसतं. दिसत मांजर पण दिसत. पाठ दिसते. ह्या मांजरात तोंड दिसतं ना. तुझ्याकडे बघता ना ता मग पाठच दिसत त्याची. खूप वेळाने आली आज तिची मम्मी ऑफिस. आज तिची मम्मी नव्हती दिवसभर. हिरडभर. पोरा काय रडत नाही होती पण गप होती. आजोबा आजी होते ना. पोरा कशा रडतील. तर मंडळी आमचा जेवण खाऊन झालेला आणि वातावरण पण एक नंबर झालेला. पाऊस सुरू झालो हा मुंबई का आणि हा गडगडता म्हातारी गडगडता एकदम थंडगार झालेला. आणि भावी ज्या शाळेतून इलियात आणि अभ्यासात पण लागलेली आहेत शाण्या मुलांसारखी. काय काय करतात बघूया. काय करतात. हा काय हिंदी वाचता वाटा. सोने जैसा दिन है मेरा चांदी जैसे बाल. काय या काय या सोने जैसे दिन है इसके. हो. आणि भावी काय करता आमचा भावग्या. भावग्या काय आमचा इंग्लिशचा पापड हा. ता काय ऐकत नाही. ह्या काय बघूया इंग्लिशचा पापड आहे. ह्या काय चेस बॉक्सिंग. भावग्या बॉक्सिंग खेळता. आणि ह्या काय लिहतस मग. टीचर लिहायला सांगितलंय न्यू वर्ड. हा म्हणजे नवीन शब्द लिहू काय ते. जुने पण लिह त्याच्याबरोबर आणि मालवणी शब्द पण लिहू त्यांच्या बरोबर. हा मराठी पण लिहू. आणि ह्याचा काय. अरे दाखव ना प्लीज. कम ऑन दाखव बघूया काय. कैसे कह दूं इस भारत के बात में सोने जैसे दिन है इसके चांदी जैसी रात है. उजला मुकुट हिमालय इसका उजली सी नदियाँ की माला है. बार बार पग धोया करता नील सिंधु मतवाए. अनुपम सुंदरता ने दिए सारे जग को मात्रे. शाबाश प्लीज क्लॅप क्लॅप. जबरदस्त वाचता हिंदी. मालवणी पण आता तसाच वाच आणि मराठी पण वाच. आणि चांगली इंग्लिश वाचते. होय. तू आता काय वाचून बिचून दाखवून लोक घाबरते ना ह्यांका लय इंग्लिश आता म्हणून नजर लागत तुका. तर मंडळी हाय आता व्हिडिओचं एंड करतो. लय वेळ झालेलो हा. आणि व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. हो जावा होली एंजल आपलाच असा. हा काय खय स्कूलमध्ये म्हणजे शाळेत पण तुमचे सबस्क्रायबर झाले आमचे. शाबास. जावा होली एंजल पण आपलाच असा. हा गेलो होतो म्हणून सांगायचं. सर्व हॉटेलात जातो आम्ही. ओके बाय.